तारेच्या गुंफणीची पणती. दोन पणत्यांची ही दिव्यांची जोडी आहे. तार गुंफत गुंफत त्या तारेला नक्षीदार बनवत त्याला वळण देत पणत्यांचा हा आकार बनला आहे. या दिव्याच्या नक्षीकामावरून आणि बनावटीवरून या दिव्याचं वय 200 ते 215 वर्षांचं असावं असा अंदाज आहे. या पणतीची चोच मोठी आणि दीपपात्र खोलगट गोल पद्धतीचं आहे. दीपपात्राच्या मागे बदकाच्या आकाराचा एक देखणा पक्षी आहे. एकच वात परंतु चोच मोठी असल्यामुळे दीपपात्रातून वातीला जे तेल मिळतं ते वातीच्या टोकापर्यंत जातं आणि वेगळ्या प्रकारचा प्रकाश मिळतो. तेल ज्या गतीने वातीमध्ये संक्रमित होतं त्यावर प्रकाश ज्योतीची रंगछटा अवलंबून असते. वैशिष्ट्य म्हणजे हा दिवा जमिनीवरही ठेवता येतो आणि वरच्या बाजूला टांगता येईल अशी सोयही याला केली आहे. या दिव्याच्या दीपपात्राला पुढे व पाठीमागून 4 साखळ्या लावून हा दिवा टांगता येईल अशी सोय आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यावर पडणारा प्रकाश हा अतिशय मंद आणि मनशांती देणारा ठरतो.